जय राधा माधव गायन करते हैं। आज सेशन की शुरुआत करते हैं। जय राधा माधव कुंज बिहारी, जय राधा माधव कुंज बिहारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, गोपी जनवल्लभ गिरिवरधारी, यशोदनन्दन व्रज जनरञ्जन, यशोधनन्दन व्रज जनरञ्जन, यमुनातीरावनचारी, यमुनातीरावनचारी, जय राधा माधव कुंज बिहारी, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, जय राधा माधव श्री राधे, जय राधा श्याम सुंदर राधा श्याम सुंदर श्री राधे, जय गौरनिताय जय गौरनिताय, जय जय प्रभुपाद जय श्रील प्रभुपाद। हरे कृष्णा। तो सभी भक्तांग पुनः स्वागत आज सेशनांतु। तो 7वें स्कंदांतु आम्ही 12वा अध्याय म्हणजे विषयापासून चर्चा करू प्रयास करत आहे। तुमगे सगळ्याले आशीर्वाद अनुग्रह मागून घेता, तुमगेला अनुग्रहाने तुमगेल ते शक्तीन करताना आज के विषयापासून हमको थोड़ा चर्चा करू का प्रयास करूया। तवळाईचे सेशनांतु మొత్తం 32 శ్లోక आसा तवळा एक श्लोक ताजे उच्चारण करून आमका मुखार वचया। श्रीमद् भागवतम 7.12.1 ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टकी, शृण्वतां स्वकथा कृष्णा पुण्यश्रवण कीर्तनम् हृद्यन्तस्तो हि अभद्राणि वितनोति सुहृत्सथाम्। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं, सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली, गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। श्रीमद्भागवतम 7.12.1 श्री नारदोवाच ब्रह्मचारी गुरुकुले वसन् दान्तो गुरुर्हितम् आचरन् दासवन्नीचो गुरो सुदृढ सौहृदः। Translation Srila Prabhupada ki jai. Narad Muni said, a student should practice completely controlling his senses. He should be submissive and should have an attitude of firm friendship for the spiritual master. With a great vow, the brahmachari should live at the Gurukula only for the benefit of the Guru. त्यामुळे आजचे सेशन सुरुवात करचे पुढे तुम्ही मंडे सुनील माधव प्रभू मुखारविंदांतून अजे पुढेच्या वर्णापासून तुम्ही ऐकले नसता।
तबला आजच्या सेशनांतू आम्ही चारी आश्रम ब्रह्मचारी तशीची गृहस्थ वानप्रस्थ सन्यासी तंतु ये श्रील प्रभुपाद परपोटचा जे उपरांत आमका चर्चा करू का प्रयास करूया तबले संदर्भ खंच्या समयारी नारद मुनी कोणा संगता म्हणून कोणे सांगतायस वे हरे कृष्णा नारद मुनि कोणा की उपदेश दिता खंचे संदर्भ हरी युधिष्ठिर प्रभु जी। हरे कृष्णा। युधिष्ठिर महाराजा का विद्या माता जी थैंक यू सो मच संदर्भ कोणे सांगताय वे युधिष्ठिर महाराजा हो तशी सांगेले थोडे एक यज्ञ करतस एक क्लो दिलेल कोणे सांगताय वे राजसूय यज्ञ तवळी हंचे एक यज्ञ ताजे संपादन नाल्या ताजे पूर्णाहुती म्हणून सांगल्यारी कृष्णाले कथा श्रवण जे आमका ते कथा श्रवण असल्यार मात्रांत ते यज्ञ संपूर्ण जान पूर्णाहुती जाता तवळ ते यज्ञांतू नारद मुनी प्रत्यक्ष पेट जाता तंतु नारद मुनी युधिष्ठिर महाराजाल प्रश्नाक उत्तर दिमचे तंतु आमका श्रीमद् भागवतांतु 7वें स्कंतांतु प्रह्लाद चरित्र भक्त प्रह्लादाल चरित्राचे वर्णन मिळता तशी वर्णन को नेमचे तंतूची चारी वर्ण तशी चारी आश्रमापासून नारद मुनी युधिष्ठिर महाराजा का त्यांनी उपदेश दिमचे कथा तंतुता आम्ही चर्चा करचे तवळी चारी आश्रम ब्रह्मचारी तशीची गृहस्थ वानप्रस्थ तशीची सन्यास तवळे गुरुकुल नालारी आमगेलते गुरु वेद अनुशासन जावनेशिलते संप्रदाय अनुसरीच आम्ही ब्राह्मणाल चरडोव ना तरी मसलारी क्षत्रियाल चरडोव तशीच वैश्या चरडोव तंग सक्टांगे ए फुडे कालावे आमगेल भारतांतु असिलेक प्रणालिता गुरुकुल संप्रदायांतु संगत चरडोवाल विद्याभ्यास सग तवळी अंके वेदा अंत थून मिलचे का शिक्षा 25 एज पर आना ते गुरुले शिक्षणांतु तनी शिक्षा प्राप्त करचे तवळा आयचे गतीची आम्ही युनिव्हर्सिटींतु भौतिक ज्ञानशील विषयापासून जायते डिग्री भले युनिव्हर्सिटी असं പക്ഷേ पुढे कालाक गुरुकुल संप्रदायांतु आमका भौतिक ज्ञानशील शिक्षा मिळत असलेली तजे कुटांतु सायमल्टेनियसली आध्यात्मिक शिक्षा दोन्ही सायमल्टेनियसली आमका मिळत असतेली तवळी स्पिरिच्युअली लाईफ नाल्यारी स्पिरिच्युअली प्रोग्रेस कोरका मळेल बटुकळांक तशी तांगेल ते जर्नी कंटिन्यू करूयात ब्रह्मचारी लाईफांत कुनो डायरेक्ट जायल्यात आमका सन्यासी ग्रहण करून तांगेलचे स्पिरिच्युअल पाथ perfection of spiritual life कृष्णा अल्टिमेट गोल तंतु तांका जर्नी वचात ना आमका डायरेक्ट वचा असेल ये ना आमका गृहस्थ जीवता उच्चुका गृहस्था वचून 50 years जायना पडेन वानप्रस्थ जावन तशीची मागिरी संन्यासी आश्रम तशी आमगेले लाईफ परफेक्ट करूयात तशीदा वेद ये जानुशिलेक अनुशासन तवळे चारी आश्रमांतुई ब्रह्मचारी आश्रम जावो गृहस्थ आश्रम जावो नाल्यारी वानप्रस्थ तशीच संन्यास तांतु एके आश्रमांतुई कशी आमगेल जीवितम नाल्यारी आमगेल ते संस्कार आमी मुखार वचुका म्हळेल पासून एक रफ आयडिया आमके 7th चांटो 12th चॅप्टरांतु मेळता तळ फर्स्ट श्लोकांतुची श्रील प्रभुपाद तांगेले भक्ति वेदांत ट्रांसलेशन सांगता असे ब्रह्मचारी म्हणून सांगल्यारी ते गुरुल निर्देश अनुसार ते गुरुले नाल्या गुरु पत्नीले तांगेले आश्रमांतुची आम्ही तांगेले ये ब्रह्मचारी आश्रम म्हणून सांगना पडेन तांगेल कोणकी थंग वडुक्कळ जावनस तांगेले अम्मा आवसू बापूस म्हणून सांगुचे
ते गुरुली धर्मपत्नी तर गुरु का तगेले बापू सा समानायची तशीची गुरुपत्नी का अवसू समान ಏನ್ ಕೋರು ತಂಕ ಸಮ್ಮಾನ್ ದಿಮ್ಕ तशी तंगेल निर्देशानुसार इत्तितु ಕೂಡ ಕೋರ್ಯಾತ तनी संगुच मात्रम कोरनु तंगेल शिक्षणांचे पूर्ण जान समर्पण कोरनु मुखारी आमगेले जीवितम वच्चे तशी तंका जानुवे नालारी उपनयन कर्म सग गुरुल अनुग्रहान कोरून दितले तेंजा मगले वेद अध्ययन पुरोसिल प्राप्ति नालारी गुरुल मुखार थुनु तंका प्राप्त जता मरी एके दिसाई ते गुरु पत्नी ना संगुन दिमचे गरकड जाम काल सिल सर्व तनीची भिक्षा एक दिसा सकाळी तशीच संजवळे गरकड गृहस्थ अंतोचुन तनी भिक्षा मग्गुन इत्तिकी मिळता त्यांनी रिटर्न तशीची गुरु पत्नी लगी वापस करचे गुरुल निर्देशानुसार मात्रम तंका ग्रहण करोसिल अधिकार असता तवळ इत्तिकी आमका भिक्षा जावन मेळ्ळ्या भिक्षा पात्रांतू इत्तिकी भिक्षा मेळ्ळ्या ते सगळं आम्ही गुरुपत्नील दिवनु सर्व रेडी करून देवाक प्रसाद ग्रहण करले उपरांत गुरु संगत आयचे प्रातल नालारी ब्रेकफास्ट जाल्लेले असत तानी खाव्यात म्हणून गुरुल निर्देश असल्या मात्र ग्रहण करचे गुरु सपोज एक दिवस विसरून गेलो उद्दूक तशी उद्दूक विसरून गेलो तरी मसल्यारी आमका रिक्वेस्ट करूशील राईट ना आजी गुरु इथे दुखून विसरलो गुरु ते दुस विसरलो नाले आमका उद्दूक मिस जाल्ले तरी मसल्यारी ते दुस उपवास करचे तशी 25 इयर्स पर्यंत गुरुल निर्देशानुसारान तनी तंगेल जीवन मुखार वच्चे तवळे 25 इयर्स आंतू तनी क्षत्रियाचर डुवा नालारी सगडांगे तंगेले गुण कर्म अनुसार गुरु अस्त्र शस्त्र नालारी वेदाध्ययनांतु निपुणता बजी अन्य कला सर्वंतु एक गुण नालारी तंगेले इंटरेस्ट अनुसरिच सर्वे कला गुरु तंका सिक्कोन दितोलो तवळे आमगेले उत्तीन सबार ग्रहण करोशील कपासिटी अस ते अनुसरिच गुरु सर्वांगे एकच पार्शालिटी काही गुरु दवरना सर्वांगे एक मटाता शिक्षा दिमचे പക്ഷെ आमगेल ग्रहण करचे कपासिटी अनुसरिच नाल्यार गुरु प्रति उत्तुल प्रीती अस ते प्रीती अनुसरिच ते गुरु शिकोवन दिमचे शिक्षा आमका प्राप्त करू मागीर गुरुल निर्देशानुसार गुरु दक्षिणा दिवनु आमका वापास आमगेले क्षत्रिय जीवन मसल्यारी क्षत्रिय जीवनांतू वापास वचाता नाल्या गुरु निर्देशानुसार गृहस्थ जीवितांतू नातरी मसल्यारी संन्यास कंटिन्यू करूया तवळे आम्ही चैतन्य महाप्रभु नाल्यारी कृष्ण बलराम आमगेल जीवित नाल्यारी श्रीरामचंद्रमूर्ती त्यांनी सर्व आम्ही श्रीमद भागवतम सर्वे चर्चा करता तरी मसल्यारी सक्तानी एक संप्रदाय त्यांनी फॉलो केलेला असा कृष्ण बलराम 64 डेज आणि त्यांनी 64 कला प्राप्त करचे कोणी सांगताय सगळे कृष्ण बलरामाला तंगेल गुरु कोण के असेल म्हणून त्यांच्या सांदीपनी ऋषी सांदीपनी मुनी खत्तैकी एत्ता भारतां खत्तैकी ते स्थलता कोणी सांगताय एक मेन एक गुरु असा आमगेले संप्रदायांतू इस्कॉनाचे एक भक्तिचार स्वामी महाराज तंगेले एक मेन टेंपल सगळं उज्जैनांत तशी थंगाय आम्ही दिखताय से गुरुल ते दक्षिण दिमचे बेगे जावनु कृष्ण बलराम ते गुरुपत्नी नाल्यारी तंगेले निर्देशानुसार तंगेले चरडू मृत्यू जालेले तंका वापास दिमचेनी सगळं सुंदर जामशील वर्णन श्रीमद भागवतान येतस तवळे आमतो मेन एक ये म्हणून सांगल्यारी आम्ही खंचे आता भिक्षमक गुन्य आमका चर्याश्रम आंतो आमका ग्रहण करचे बेगे आमगेला आहार म्हणून सांगूचे भिक्षाता तवळे भिक्षा कोरनो भिक्षा मेळ आम्ही ग्रहण गृहस्थ जीवितांत भिक्षा करचे येना बाकी 3 आश्रमांत ब्रह्मचारी आश्रमांतूय
तशीच वानप्रस्थाश्रमांतूय लास्ट संन्यासाश्रमांतूय तशी भिक्षा मेळ आमकां इतकी मेळटा ताज्यान संतुष्ट आमकां तातूंत श्रीमद भागवतांतू उत्तुल समय नाल्यार खंयचे एक एक घरकड आमी उत्तुल समय स्पेंड कोरका म्हळ्यार बेगीक एक सुंदर एक्झाम्पल श्रील शुकदेव गोस्वामीले चरित्रांतून आमकां मेळटा सर कोणे सांगता हे सगळे उत्तुल समय की आमी एक घरकड स्पेंड कोरका आमी आतां भिक्षा मागूंक येतले गेल्ली भवती भिक्षाम देही म्हणून सांगून उत्तुल समय आमकां स्पेंड करुयात गायचे दखून धार काडलेले तितले टायमारी तितले आसका तितले टाइम आसका म्हणून आसा ओके थँक्यू माताजी रश्मी माताजी वंडरफुल तातूंत शुकदेव गोस्वामी चरित्रांतून आमकां मेळटा श्रीमद भागवतांतू एक गायक धार काडूचिले उत्तुल समय आसा की तुतले समयत आमी ते दरवाटा मुखारी वेट करू पाड आसा तर कोणेय भायर येवन ती गृहिणी भायर येवन आमकां कांय धान दिना तरी म्हटल्यार आमकां कांय व्यसन करूशिल्लें रायट ना त्यावेळी व्यसन करूशिल्लें रायट ना म्हळ्यार बेगीक एक सुंदर एक्झाम्पल श्रीमद भागवतांत मेळटा सर कोणे सांगता हे सगळे कृष्णूच उपदेश दिता सर मागून घे आमकां म्हळ्यार आमगेन कर्तव्य इतलें मेळ्ळें नाल्यार मेळ्ळें ना म्हणून व्यसन पावचें रायट ना प्रभुजी कसा प्रश्न अर्थ जायनी प्रभुजी मी एक घरकडे दान मागूंक गेल्ली गृहिणीन दान कांय दिल्लें ना तर नॉर्मली आमकां एक व्यसन येतलें ना आज कांय मेळ्ळें ना तशी व्यसन पंचान ज म्हणून कृष्णूच सांगून दिवचे एक दृष्टांत श्रीमद भागवता मेळटा सर गोवर्धन पूजेचे फूड आशिल्ले दृष्टांत हरे कृष्ण महामंत्र म्हणून वचकावा नाही अशी की कृष्ण एक सुंदर लीलेंतू ब्राह्मण पत्नी थँक्यू जय वचना ब्राह्मण दिनाची जाल्यार ब्राह्मण पत्नी दिताची कृष्णा आनी कृष्णा थँक्यू माताजी थँक्यू संदर्भ सांगिला तू नन्नी तवळी ब्राह्मण पत्नी आली ते मधुमंगळ बागशील सका कळसग कृष्णा मागून घेतायस चाम भूक लागल्या इतकी करचे मग तवळ सांगत असं कृष्ण तशी एक चा एक यज्ञ चमकत असं ते ब्राह्मण आलवेचून तुम्ही मागून घेताय घे मग ब्राह्मण काय दी नाही बापास येऊन ते कृष्णा आली कंप्लेन करतायस मधुमंगळ बागशील सका तवळ कृष्ण सांगत असं आम्ही मागून घेत भवती भिक्षां देही मागून घेतले मेळ्ळें ना म्हणून आमकां व्यसन काडूशील रायट ना तवळ आजी प्रकृती गुणान नाल्यार आज आमकां रायट ना आज दान मेळू आशिल्लें तुम्ही काय कराय बापास ते गुरु ब्राह्मण पत्नी आलगी वच्चाई म्हणून सांगूचे एक दृष्टांत आमकां मेळटा सर तवळी मागीर एस्पेशली आमी स्त्री संघ उत्तुल उण्या समयार आमी हांची एक ग्रहांतू आमी दान मागुजां वताय तरी म्हटल्यार गृहिणी मात्र असं म्हटल्यार मिनिमम टाइम आमी स्पेंड करून चड वार्तालाप कांय करू उच्चोन्नतीने ना तांणी परिवार सगळे गृहस्थ परिवार सगळे आसता तरी म्हटल्यार स्पिरिच्युअली जावन आशिल्लें डिस्कशन बाकीशील डिस्कशन कांय करून तिले तांणी तिकी दिलेले ते मात्र ग्रहण करून वापास गुरुल आश्रमांतू येमका तशी ब्रह्मचारी आश्रम तवते ब्रह्मचारी आश्रमांतू गुरु तांकां जनवे उपनयन कर्म करून दिता मागीर वेदाध्ययन मागीर तांकां शिक्षण सगळं प्राप्त करून तेंगेले गुरु दक्षिणा सगळं मागून दिवन जायना पडेन ते वाडुकळांक तांगेले आश्रमांत जाल्यार पुनः तांकां वचात ना तरी म्हटल्यार गुरुल निर्देशानुसार तांकां स्पिरिच्युअल डायरेक्ट संन्यास आश्रमांतू स्पिरिच्युअल परफेक्शनांतू तांकां तांगेल आश्रम जाल्यार कंटिन्यू करयात तवळ आमकां
पले संदर्भारी असी दिक्यात गुरु नाला ते गुरुकुल संप्रदायांतू एक शिक्षा कठोर जामने से लेकर दृष्टांत जायते एग्जाम्पल हमको दिक्कु वस्तले एक सनेक एग्जाम्पल संगुचे सुकुमार चरितम मुन संगुने का वंडरफुल जाने से लेकर काव्यस तंतु ये सुकुमार मुन संगिले को शिष्य बडू ते गुरुल नामा विसरलो मका करेक्ट जान कळला तशी ते गुरुल शिक्षणांतू चाय को बडू तसिलो पक्षे ये गुरु मुन संगिलारी पंचे समयारी उत्तिल परफेक्ट जाऊन ये सुकुमारान ता गुरुन सिकोन दिमच सग परफेक्ट जाऊन सांगून दिले उपरांत तक उत्तिले कठोर जाऊन शिक्षा दितलो तुलसी एक दिवसू ये सुकुमार तिकरतल महिलारी आका सहन को रोस नाही तुम्हाला उत्तिल सबार कठीण जाऊन शिक्षता ये सुकुमारा गुरु दिता तवळी गुरुला शिलते द्वेषान तो इति करतल म्हणसल्यारी गुरुला ते निद्देमचे रूमाचे रूफा उंचारी एक ಒಳ್ಳೆ एक फक्तो घेऊन यो रात्री संजवळेच उंचारी जोन वेट करतलो गुरु निद्देना आपडेना तगल मत्यारी घालनु तका शेरी कोर्यात तशी ते राती यो वेट करतात सुकुमार रूफारी उंचारी वेट करतात तशी गुरु तगेले संजवळ संध्या वंदन सग जावनु देवाल प्रार्थना सग कोण जावनु तनी शयनारू मातु गुरु यस गुरु पत्नी यस तवडी गुरु पत्नी गुरुले अंगेले पति लगी जाहिते प्रश्न करचे कुटांतो एक प्रश्न इति प्रश्न करता म्हण सांगितल्यारी ये सुकुमारालपासून त्यांनी चर्चा करतले तुम्ही तिदुगुन के सुकुमाराक उत्तुल सभार कठोर शिक्षा तुम्ही देताय तो उत्तुल सबोर चांग एक वडूत मिगेल्यारी उत्तुल सबार सेवा करतस संगुचम इथे एक वाटा सांगितला परो तो सगळं शिकून चांजान तुमका बाय हार्टान सगळं संगुन दितायस न्हय मागीर इत्यात की तुम्ही उत्तुल सबार तका कठोर जावन तुम्ही शिक्षा दिताय ते समयारी गुरु संगुचित म्हणून सांगल्यारी म्हाका कळता है यो आमगेले उत्तुल वडू कळस तंतु ഏറ്റവും श्रेष्ठ जाणशील वडूत सुकुमार म्हणून म्हाका कळता आम ताका चड जावन प्यार करता तरी मसल्यारी तो इत्ती जान वक्तलो म्हणून सांगू वसना तेंदुकून हे आम तो उत्तुल सबार चान जावन प्रस्तुत करता जरारी ताका उत्तुल सबार शिक्षा इत्ती दुकून दिता म्हणून सांगिल्यारी तो वाईट जान वच्चानज तेंदुकून तम तवळे ऐकना पडेना सुकुमारून चारस सगळं फाटो फार ऐकत ताकाच आगे पश्चाताप जतलो तर तो काय करना तशीच थंगाचे तो रात्री स्पेंड करून नेक्स्ट डे गुरु सकणीची उट्टान तंगेल प्रपात स्नान सगळं वच्चवलेरी तो वापास देवन वता नेक्स्ट डे गुरु कुलांतू तंगेल ते शिक्षण चमचवळे वच्चवलेरी यो प्रश्न करतलो एक शिष्य तगेल गुरु का हानी पंच बेगे नाला तंगेले मृत्यु का कारण जता तरी मसल्यारी इतकी शिक्षा मग तवळ यो गुरु सांगत तुम्हाला गुरु कळना आणि शिकेल्यांत म्हणून काही गुरु कळना तवळ तो गुरु सांगत म्हणून सांगितल्यारी तंगेल शरीर एक गुरु हत्या करू का प्रयास केला तरी मसल्यारी तगेन शरीर हे त्यानं त्याग कोरका त्याची तर शिक्षा तशी यो इतना याची नाही कठोर जामनेशिली शिक्षा ताण गेम काम तशी यो सुकुमार तेची दिवस इति करता म्हणून सांगितल्यारी अग्नींतु तो प्रवेश करता अग्नींतु प्रवेश कोरून तवळे गुरु सांगता तू तशी कोरका जलेन काही रिक ना म्हणून पक्षे यो सुकुमार इति करत म्हणारी अग्नींतु प्रवेश कोरून ते समयारी रचित कोरचे एक महाकाव्य हरे कृष्णा यस माताजी प्रभुजी ऐका ना हरे कृष्णा ऐकू येत असो माताजी आता ऐका करेक्ट ऐका नेटवर्क इश्यू ओके तशी अग्नींतु प्रवेश करच्या वेळेरी त्यांनी बोरमचेक नाल्यार त्यांनी गेले मुखारविंदान तुगुनेमचेक महाकाव्यंत सुकुमार काव्य सुकुमार चरितम म्हणून सांगून प्रसिद्ध जावनेशिल्ले काव्यंत
तशी त्यांनी तांगेल शरीर त्याग करचे एक सुंदर दृष्टांत आमकां मेळटा सर. तर ते गुरुले शिक्षा आमकांची एकच विषयाक गुरु थोडवलेरी काही प्रकार जामनेसिले शिक्षक नाल्यारी सॉल्यूशन दित असतलो. तर ते गुरु उतील सबार प्राप्तवान आशिल्ले गुरु असतलो. तर एक शिष्याक कशी तांकां स्पिरिच्युअली नाल्यारी भौतिक तांगेल टेस्ट अनुसरिच कशी तांकां प्राप्ती तांगेल ते जीवनांत आड्यात म्हळ्यार खातीर असतलो तो गुरु तांकां शिक्षा दिवचे. तवळी ते तशीच अशी एक प्रश्न येवी आता इथे म्हण सांगल्यारी एक सगळे आता उत्तिलवा डुक्कळ असल्यारी तांणी सगळे एक सनीत ते गुरुकुलांतू तांगेले दिनचर्या सगळं पोरमचे. त्यावेळी एक रामानुजाचार्य संप्रदायांतूंची एक सुंदर जाणीशिले एक दृष्टांत आमकां मेळटा. त्यावेळी श्रीपाद रामानुजाचार्याले गृहस्थ जीवितांतले एक सुंदर जाणीशिले एक शिष्यता धनुर्दास. ते धनुर्दासा प्रति रामानुजाचार्याक भारी प्रीती असलेली. त्यावेळी बाकीचे सगळे ब्रह्मचारी वडुक्कळ जायतस त्यावेळी ब्रह्मचारी वडुक्कळ सगळं कंप्लेंट करतले रामानुजाचार्याले की तुम्ही तिदुकून की धनुर्दास ऑलरेडी गृहस्थ जीवितांत गृहस्थ आश्रमांत अस तागेल प्रति तुमकां इतकी सबार प्रीती. त्यावेळी रामानुजाचार्य काय उत्तर दिना. नेक्स्ट डे रामानुजाचार्य सांगतलो बाकीचे सगळे ब्रह्मचारी लेगी ताजे फुडे रामानुजाचार्य ती करता म्हळ्यारी नेक्स्ट डे तांणी सगळींच उठावन तांगेल प्रभात स्नाना वच्चे फुडे जावन तांगेले धोती ते ब्रह्मचारी आश्रमांतुले एक शिष्य आले सांगतलो तू एक कैरी तांगेल धोती सगळं एळता बेळता सगळं करून घाली सगळं करी सगळं. तशी लास्ट नेक्स्ट डे फल्यारी हे शिष्य सगळं उठायतले शिष्य सगळं उठावन तांगेल प्रभात कैर्य सगळं कोरून तांगेले धोती सुद्दून येना पडेन धोती एळतांतू पेळतांतू मागीर आगे पेट्टू जाता थंगा मग्गेल तुवें कळे तुगेल हांवें कळे सगळं म्हणून आगे पेट्टू जावन भारी झगडे. तशी रामानुजाचार्या लागी कंप्लेंट वतले. तशी रामानुजाचार्य काय उरलो ना तो रामानुजाचार्य सांगतलो तुम्ही एक कैरी कराय धनुर्दासाली वचून तुम्ही ते धनुर्दासाले पत्नीले आभरण नाल्यारी तांगेले उत्तिल की संपत अस ते सगळं तुम्ही थंगतून चोराई करून लेक आडका म्हणून सांगतलो. तेच समयार धनुर्दासाक रामानुजाचार्य आपोवन घेता आणि तांकां तांगेले डिस्कशन सगळं चुमकुचे वेळेरी बाकीचे शिष्य गुरु निर्देशानुसार हे धनुर्दासाल आश्रमांत नाल्यार तांगेले गृहस्थ आश्रमांत वचून चमचे वेळेरी हे धनुर्दासाल पत्नी शयनारी पडली येता. त्यावेळी वास्तवारी हे जस्ट ऍक्ट करता येता शयनारी न्हय आशिल्ली. त्यावेळी चोयना पर्यंत तेगेले हातारी चा स्वर्ण भंगरा काडांनी सगळं पळयलं असं माल असं. तशी हे रामानुजाचार्याल तो शिष्य येवन एक जावन त्यांनी काढताय. त्यावेळी एक साइडा चेरीन जावन हे धनुर्दासाल पत्नी पडल्या. धनुर्दासाल पत्नी इतकी चिंतन करता म्हण सांगल्यारी आश्रमांत इतकीची कष्टा वयलेलं असं. त्यावेळी तेंतून जावी आता हे आमगेल घर कडेन अशी चोराय सगळं करचे. त्यावेळी हांव एक कैरी करता नेक्स्ट साइड लेफ्ट साइड तर म्हटल्यार राईट साइड टर्न कोण पडता तरी म्हटल्यारी ते वेले घेवन तांकां कान वोरयात म्हूण सांगून राईट साइड टर्न करून त्यावेळी इतके करता म्हळ्यार बागशील शिष्य सगळं लेखीत आई आता धनुर्दासाल पत्नी उठता येत असं आणि अंगरा बिलारी भारी कष्ट जाता म्हणून तांणी बागशील उतीन की तांकां संपत्ती मेळ्ळ्या ते घेवन वापास रामानुजाचार्या लागी पावताय. तेच समय रामानुजाचार्य सांगतलो धनुर्दासाली आयचे डिस्कशन सगळें जाल्ले तुका वापास तुगेले ग्रहस्थांत नाल्यार पत्नी लागी मेळूक बचाता. तशी धनुर्दास वापास तांगेल घरकड पावता. घरकड पावन आपणेन इतके सगळं जाल्ले म्हणून सगळं हे पत्नी विवरण करता. धनुर्दास सांगत इतके म्हणून सांगल्यारी तू इतिहाशी केल्लें तू तशी राईट साइड टर्न कोण सोंका जाल्यार कैरी ना आशिल्लें
इथे म्हणून सांगल्यारी तांका आवेश असेल तरी मसल्या त्यांनी कान वर्तवले असलेले म्हणून सांगून भारी व्यसनारी उतून की बाकीशील संपत्ती ते सगळं घेऊन हे रामानुजाचार्य आली येतले त्यावेळी रामानुजाचार्य सगळं समर्पण करून त्यांनी सांगताय हे हग आमगेल नाही हे सर्व गुरुले तुगेलेच तम त्यावेळी तुमगेल सेवेन आशिलेल तर तुमका काढे त्यावेळी बाकीशिले ब्रह्मचारी शिष्यांक सगळं मना गेले तर आम्ही एक गुरु संप्रदायांत थुकून नाल्यारी गुरुकुलांत पड्डून येता तरी मुसल्यारी आमगेल संपत्तीचे ताजे ओनरशिप म्हणून सांगल्यारी गुरु तर गुरु निर्देशानुसार आमका उतने संभाळ गृहस्थ जीवितान जावो वानप्रस्थान जावो ब्रह्मचारी आश्रमात ते सगळेच आम्ही गुरुक समर्पण करूका गुरु परमिशन असल्या मात्र आमका ते भोग करूशिने राईट असं तशीची ड्रग्सापासून विवरण असं डिअर स्किन तेंजे आमका घालूक तशीच कौपीन धारण करूका ब्राह्मणिकल थ्रेड मरी एक भिक्षा पात्र असतले तशी ड्रेस मागरी गृहस्थ आश्रमांतू मात्र पती पत्नी जामनिशिले संभोगासिले राईट परमिशन असं तेवई कशी म्हणून सांगल्यारी गुरुले निर्देशानुसार तेच दुखंताय गर्भदान संस्कार गर्भ आमगेले 16 संस्कार असं षोडश संस्कार हे षोडश संस्कार इत्याकी करताय नाल्यार इत्याकी पालन करका म्हणून सांगूचे इति दुखून म्हणून कोणे सांगताय सवय षोडश संस्कार इति दुखून की आम्ही धर्माचरण करका सो दॅट वर्णशंकर चिरडून जाय ना तशी प्रॉपर चिरडून ते नाही माताजी 16 संस्कारच नव्हे गर्भदान पुंसवन तशी नामकरण उपनयन सगळं हे सगळं म्हणून सांगलं हे प्युरिफिकेटरी प्रोसेस एक हे संस्कार षोडश संस्कार म्हणून सांगितले एक आमगेले प्युरिफिकेटरी प्रोसेस तशी क्रमशः आमगेले ते प्युरिफिकेटरी प्रोसेस आम्ही आमगेले उच्च जामनिशिले भक्ती मार्गार जावं नाल्यार आमगेले स्पिरिच्युअल लाईफांतू मुखार वच्चे बेगे जामनिशिले स्पिरिच्युअल नाल्यार प्युरिफिकेटरी प्रोसेस तेतून आमके 16 संस्कार षोडश संस्कार कोरका म्हणलेक निर्बंध तशी गर्भदान संस्कार सगळं कोरून तळे गर्भदान संस्कार आम सांगल्यारी आमगेले वैष्णव कल्चर अनुसार 52 राउंड्स चॅन्टिंग मिनिमम 52 राउंड्स चॅन्टिंग करून उत्तुलकी वैष्णवांक नाल्या ब्राह्मणांक आपोवन घेवन तांकां देवाल प्रसाद सगळं दिवन तांगेली मग्गून गेमका आजी आम्ही अशी तुमगेल्या अनुग्रहा खातीर एक कृष्ण भक्ता उल्पत्ती बेगे जावन आम्ही ट्राय करताय तशी तांगेले परमिशनान तांगेले निर्देशानुसार ते पत्नीला सांगून जे आमकां आम्ही बाकीशिल्ले काही सगळं नंतर आमगेल इष्ट प्रकार सेन्स एन्जॉयमेंट बेगे जावन एक भोग वस्तू जावन आमगेले पत्नीक खंयचे समयार आम्ही दिक्कून कृष्णा नाल्यारी कृष्ण भक्ताले उल्पत्ती बेगे जावन वैष्णवाले सीनियर भक्ताल निर्देशानुसार तांगेल निर्देशान आमकां जाय तरी मुसल्यारी संभोगांतू हें करूयात त्यावेळी हे गृहस्थ जीवनांत मात्र ताजे परमिशन असत बाकी खंयचेय आश्रमांत ब्रह्मचारी आश्रमांत जावो वानप्रस्थ आश्रमांत जावो संन्यासी आश्रमांत जावो सेक्स लाईफाक परमिशन ना रिस्ट्रिक्टेड एस्पेशली आम्ही आमगेल व्यवहार करचे वेळेरी ऑपोजिट सेक्सा छान ध्यान दिवंक जालेले एक विषय इथे म्हणून सांगल्यारी हेच आमगेले पतनाचे मुख्य कारण जायते एग्जाम्पल आमकां मेळटा सर श्रील प्रभुपाद तांगेले दृष्टांत नाल्यार प्रभुपाद लीलामृतांतू तांगेलेच सिस्टर जावन आशिल्ले तांगेल उल्लोमचे वेळेरी तांणी खंयचेय एका शिक्षाक तांगेले कुटांत रबयताले तांकां एकमळी नाल्यार
तंगेल मात्रं जाम तनी खंचे वेलारी उल्लोम च सरीना एक वेळे तंगेलीची श्रीला प्रभुपादाले सिस्टर कंप्लेन करतस आम तुगेल सिस्टर नहीं में मका तुगेल उल्लोम चाक बगल कोणाल परमिशन नाला तंगेल ये जायवे तब श्रीला प्रभुपाद सांगत अस नाही तू एक स्त्री दिकुनु इति मन सांगल्यारी आम्ही भागवत वचने ना पडे ना तंगम स्त्री मन सांगल्यारी खंचे वेळेरी ಒಂದಿಗಿಲೆ ತಂಗೆಲ್ ಪುತ್ರ ಅಲ್ಲಿ ಸಂರಕ್ಷಣಾ ಜಾಮಕ ನಾತರಿ ಮುಸಲಾರಿ ತಂಗೆಲ್ ಪತಿ ನಾಲೆ ಪ್ರಾಯಜಾನ ಪಡೆನ पुत्ताले तशी हस्बंड बप्पाले बप्सूले नामसले पुत्ताले नालारी पतीले तवली तनी एकवळे एक असमतलारी पंचे एक दुसरे एक शिष्य नालारी कोणे अस्तुचे वेळे मात्र नेमका तनी जावनु उल्लोम चाक सरी तशी 4 रिस्ट्रिक्शन्स इति म्हणून सांगल्यारी चैतन्य चरितामृत अंतू एक सुंदर जावनीसले एक श्लोक अस चैतन्य चरितामृत मध्य लीलेंतु 11.8 निष्किंचनस्य भगवन्मुखस्य पारंपरं जिगांशोर्भव सागरस्य संदर्शनं विषयिनाम् अतयोषितां च हा हंत हंत विष भक्षन्तोपि असाधु ट्रांसलेशन श्रील प्रभुपाद की जय Greatly lamenting, the Lord then informed Sarvabhauma Bhattacharya, alas, for a person who is seriously desiring to cross the material ocean and engage in the transcendental loving service of the Lord without material motives, seeing a materialist engaged in sense gratification or seeing a woman who is similarly interested is more abominable than drinking poison willingly. इतना मंगलारी हम कतशी वासना सतरी मोसलारी कजाबिस्के छांग हैं विषहमचे कल तो 3 सबारे का डेंजर था हमी ऑपोजिट सेक्स जावनु मिंगल करचे तवला हम गेले स्पिरिचुअल जर्नी तो हमी जागृत दोवर काजले लेको विषय था मगिरे नेक्स्ट टाइम चता वानप्रस्थ लाइफ मन सांगिला पडे ना आम्ही एक 50 वर्ष 25 इयर्स आमगेल गृहस्थ जीवन सग एन्जॉय केलेल उपरांत सर्व त्याग करून पती पत्नी जावन वानप्रस्थ नालारी वनांतु वचून सिंपल लिविंग तेंजान मगिरी विरक्ति कंप्लीट जान विरक्ति ना पडे ना ते पत्नी का तंगेल पुत्र अलंगी तंगेल उत्तरदायित्व सग तंगेल पुत्रांक एल्पिच करून तंकमगिरी नेक्स्ट कंप्लीट लाइफ सन्यासी अंतु वचत सन्यासाश्रम अंतु ते सन्यासाश्रम अंतु ही 4 डिविजन अस सन्यासाश्रम अंतु 4 डिविजन इति महिलारी फर्स्ट डिविजन कुटीचक सेकंड डिविजन बहुदक थर्ड परिव्राजकाचार्य फोर्थ परमहंस कुटीचका म्हण सांगिलारी संन्यास धारण करून त्यांनी खंचे विल्लेज की ते विल्लेजा भायर वचून त्यांनी वास करचे पण तंगेल नित्य उपजीवनासील सग तंगेले गरकड थुगुन तंका दिव्यात तंगेले गरकड थुगुन पूतू कोणे असल्यारी तंका समयारी तंगेले उपजीवनासील सर्व त्यांनी प्रस्तुत करचे तेंता कुटीचका मगिरी स्वल्पले प्रोग्रेस करना पड़े ना नेक्स्ट जावनो बहुदक मा सांगिल्यारी तन्नी एक गावांत वचून भिक्षा मग्गून घेमचे कशी की मधुकरी वृंदावना सगळं तुम्ही देखील नाही केलं मधुकरी भौरान कशी की एक फुल्लांत उणे जावनेसिल मोव तन्नी ग्रहण करचे तशीच एक घरकड वचून तंका एक निश्चित अमाउंट जावनेसिल भिक्षा मग्गून तज्जान तंगेने उपजीवन मुखारवळचे मगिरी नेक्स्ट स्टेज आता परिव्राजकाचार्य म्हटल्यारी फुल्ली इन प्रीचिंग ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस ऍक्टिव्हिटीज खंचे लोकांत भ्रमण करून कृष्णा कॉन्शियस जावनेसिल ऍक्टिव्हिटी नाल्यारी आता आमगेले श्रील प्रभुपाद बाकी तंगेल सन्यासी श्रेष्ठ तंगेल सगळं आचरण तन्ने प्रचार आबेगे जावन तंगेले फुल 24/7 समय स्पेंड करचे मागीर लास्ट टाइम चता
परमहंस परमहंस म्हणून सांगल्यारी खंचे एक स्थलारी त्यांनी निश्चित जाऊन बाकी प्रीचिंग ऍक्टिव्हिटी सगळं कंप्लीट करून तांगेल स्पिरिच्युअल लाईफ नाल्यार ताजे अल्टिमेट परफेक्शन स्टेज आरी खंचे एक स्थलारी त्यांनी फिक्स जान थंगाच बेसून थंगेमचे कोणाके सगळं धर्मोपदेश सगळं करून तांगेले शिष्ट जीवित थंगाची स्पेंड करचे एस्पेशली धाम वृंदावन मायापुर नाल्यार द्वारका जगन्नाथपुरी तशीच मधुरा धामांतू वास करून तांकां सर्वांके धर्मोपदेश करून नाल्यार सर्वांके तांगेले स्पिरिच्युअल लाईफाक बागशील सर्वांके उपदेश करून शिष्ट जीवित मुखार वरचे तेंता परमहंस स्टेज तांगेले महिलारी अनअलॉयड डिवोशनल सर्विस तांगेले इंटेंशन ते मात्र तवळी एक पावटी आमगेले गुरु महाराज आमने जयपताक स्वामी गुरु महाराज श्रील प्रभुपादाली प्रश्न करत असत म्हळ्यार त्यांनी ब्रह्मचारी जीवित आचरण करचे समयारी जायते बागशिल्ले ब्रह्मचारी नाल्यार गृहस्थ जीवित आशिल्ले शिष्य सगळं जयपताक स्वामी महाराज आले प्रश्न करता येस तुम्ही केदान की वर्डिक सगळं करचे तशी हे प्रश्न प्रभुपादाली निंगीत अस जयपताक स्वामी महाराज प्रभुपाद सांगतेच म्हळ्यार तुम्ही हे ब्रह्मचारी आश्रमाचे आता कंटिन्यू कराय समय पावना पडेन हांव तुमकां शरी जावनेशील निर्देश दिता तशी 21st इयर आरी श्रील प्रभुपादाल निर्देशानुसार जयपताक स्वामी महाराजाक संन्यास दीक्षा दिमचे जयपताक स्वामी महाराज सांगत अस तशी एक जाय भारी एक ಒಳ್ಳೆ एक विषय हातून हांव रक्षपेट जाल्लो सांगत अस ते गुरुले सर्व हंचे आश्रमांतल्यार द स्पिरिच्युअल मास्टर एक इम्पॉर्टंट रोल तांगेले शिक्षणांत नाल्यार तांगेले निर्देशानुसार हंचे आमी ऍक्टिव्हिटी करचे फुडें तांगेल परमिशनारी तांगेल शिक्षणांत अंडर द सुपरविजन ऑफ द स्पिरिच्युअल मास्टर जे आमकां आमी हंचे ऍक्टिव्हिटी करच्यो मागीर चार आश्रमांतू चड उत्तरदायित्व म्हणून सांगूचे गृहस्थाश्रमांत तवळे ഏറ്റവും ശ്രേഷ്ഠ जावनाशिल्लो आश्रम गृहस्थाश्रम तवळे गृहस्थाश्रमाले नाल्यार गृहस्थान कर्तव्यत बाकी 3 आश्रम ब्रह्मचारी आश्रम जावो वानप्रस्थाश्रम जावो नाल्यार संन्यासाश्रम जावो तांगेले पालन पोषण जाल्यार तांकां जे आमकां आशिल्ले ड्रेस जावो नाल्यार आहार सर्व दिमका जालेले कर्तव्य ये गृहस्थ आश्रमांत तवळे आमी श्रीमद भागवतान जावो नाल्यार अन्य इतिहासान सगळं जायते एक्झाम्पल आमकां मेळटा सर आमी एस्पेशली भारत देशांत आजी आजचे काळार आमी दिखताय तरी म्हटल्यार खंयचे एक साधू आमगेले घरकडे येता तरी म्हटल्यार ते आमगेले उद्धारा बेगे जावंक नंतर ते साधू नाल्यार संन्यासी तांगेले इंद्रिय तृप्तीक जावो अशे जायते साधू आसा नामोन्य हांव सांगता पक्षे ट्रेडिशनल नाल्यार ताजे सिस्टमॅटिक जावन फॉलो करचे साधू आमगेले घरकडे येता तरी म्हटल्यार ते आमगेन परम सौभाग्य येता कितें म्हटल्यार युधिष्ठिर महाराजूची बिदुराल सांगत आसा बिदूर तीर्थयात्रा सगळं करून वापास येमचे वेळेर तीर्थी कुर्वन्ति तीर्थानी तंतू सांगत आसा आनी म्हटल्यार आमगेले घरकडे नाल्यार आमगेले गृहस्थाश्रमांतू तांगेले पादस्पर्श पडले तरी म्हटल्यार आमगेन ते परम सौभाग्य येता तांकां जे आमकां दिलेले सम्मान कशी की आमी आतिथ्य देवा कशी की आमी आतिथ्य दिवचे तेच प्रकारे आतिथ्य दिवंक दिलेले उत्तरदायित्व आमकां आसा तवळे स्पिरिच्युअल परफेक्शन ना म्हटल्यार ते रियलायझेशन पावलेले एक व्यक्तिता म्हणून आमी कशी मनाक करयात भगवद्गीतांत एक सुंदर श्लोक आसा कशी आमकां मनाक करयात ह्यो स्पिरिच्युअल परफेक्शन नाल्यार आता ब्रह्मचारी आश्रम जावन गृहस्थ आश्रम जावो नाल्यार वानप्रस्थ आश्रम जावन तेजे परफेक्शनल स्टेजार पावलो म्हणून आमकां कशी मनाक करयात कोणे सांगता पळय श्रीमद भगवद गीता 5.18 5.18 श्लोकाक कळतवे कोणाके इंपॉर्टंट श्लोक संपन्न ग्रामणे गस्तिनी या थँक यू माताजी
विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी सुनी चैव स्वपाके चय पंडिता समदर्शिनः. ते स्टेज आयर पावले तरी मसल्यारी आमकां ते स्पिरिच्युअल परफेक्शन तवळी मागीर आमी ते स्टेज आयर चुकून पतन नाल्यार फॉल डावन जमचे चान्स चा उणत ते स्टेज आयर आमचे समयार बऱ्यान आमी सगळे समयार आमी स्पिरिच्युअल मास्टर आले निरीक्षणारीच जे आमकां एक परफेक्ट स्टेज म्हणून सांगूचे येता. The humble sages by virtue of true knowledge see with equal vision a learned and gentle brahmana, a cow, an elephant, a dog and a dove eater outcast. So सगळे अंतू तनी ते कृष्णाल अंशु नाल्यारी ते आत्मस्वरूप जावनेशिल्ले कृष्णाकच तनी हंचे जीवी तनी साक्षात्कार करत असले तांगेल तांकां खंयचे एक अवस्थेरी तनी विचलित जायनी. श्रीला प्रभुपादाले सुंदर सांभळतात त्यांनी पाश्चात्य देशांत वचून तुमकां सगळ्यांगे भारी वेळा तुम्ही ऐकलेलं आसा खंयच्या खंयच्या सिच्युएशनार त्यांनी मुखार वतय तांणी खंयचे एका व्यक्ती दिसताय म्हटल्यार तांगेल ते करुणा कितें म्हळ्यार हे सगळं कृष्णाल अंशता उतील सबार कष्ट करताय म्हळ्यार कष्ट भोगून आसत तांगेल उद्धार कशी ते एक परिव्राजकाचार्य आम्ही सगळे दिसा सांगूचे आसत न्हय. कृष्ण कृपा मूर्ती ऐसी भक्ति परिव्राजकाचार्य ऐसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद की जय. तांणी इतलेच दया नाल्यार तांगेल ते कृपा आमकां प्रार्थना करूया तांगेलीची तांगेल ते कृपेन करतना आमकां कशी एक सुंदर जावन दिसली संघांत भाग घेवचे आशिल्ले भाग्य मेळ्ळें तशीच आमकां प्रार्थना करूया. ते स्पिरिच्युअल परफेक्शन ते चारी आश्रम ते चारी आश्रमाचे डिटेल वर्णन ये श्रीमद् भागवतम 7th canto 12th chapter तुम्ही श्रील प्रभुपादाले भक्ति वेदांत परपोट वाचिताय तरी म्हटल्यार छान सुंदर जावन दिसले समरी तुमकां मेळटले. तशीच सुदीन स्वामी आले तुमकां सगळ्यांगे कळचे येता तांणी तशीच एक पर्टिक्युलर स्टेज जावन तांगेले शिष्याक सगळं दिवन तांणी हरिद्वारांत तांगेले शिष्ट जीवित तांणी नैचे करचे बेग जावन परमहंस स्टेजार तांणी हे आचरण केलेलें आसा. तशें एक सण्या एक दृश्टांत म्हाका स्वाम्याल्यान तोचून तांचे म्हळ्यार एक फावटी कोच्चित म्हणून दिसता जायते समाज बांधव स्वाम्या मेळचे बेग जावन हरिद्वारांत गेलेले. हरिद्वारा वचून तांणी स्वाम्या दर्शन घेवन स्वाम्यान सगळ्यांगे एस्पेशली परगांवकार येताय तरी म्हटल्यार तांचेली वार्तालाप करचे एक सिस्टम आसा थोडी तशी वर्तमान सगळं उलोवन तेंचे वेळेरी थोडे हे सगळे येयलेले शिष्याच्या उत्साहार स्वाम्याली एक निर्देशन दवरलें कितें म्हण सांगल्यार स्वामी तुम्ही ते कर सांगताय तरी म्हटल्यार आमी करूंक मुखार तयार इतली कोरकाल्यारी थोडे स्वाम्यान सांगूचे एक सुंदर जावन आशिल्लें एक वचन आसा. स्वामी सांगताय म्हळ्यार तुम्ही जायते कांय करचे ना तुम्ही एक कैरी मात्र केल्या पुरो संध्यावंतन सकाळी तशीच संजवळे निष्ठेन केल्या पुरो म्हणून सांगून तांकां निर्देश दित आसा. आनी हे लेगीन प्रश्नच आसा उत्तुलजान तुम्ही संध्यावंदन करताय असं एक की दोन समाज बांधव मात्र हात उठाय स्वामी सांगूचे ते म्हळ्यार हे संध्यावंदन म्हणून सांगल्यार आनी तू ये परपोटांत आसा आमी धारण कोरका सजे पासून तशी वेदाध्यायन उपनयना उपरांत संध्यावंतन कोरका जाल्यार एक मस्ट एक ब्रह्मचारीले कर्तव्य खंयच्याय आश्रमांत उरल्यार संध्यावंदन कोरका म्हणून एक मस्ट जावन आशिल्ले एक्टिविटी इतली म्हण सांगल्यार ते स्वाम्यानच एक प्रवचनां सांगून दिवची म्हळ्यार हे संध्यावंदनाचे संकल्पांतू अथ श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम प्रातःकाल मध्याह्नकाल सायंकाल संध्यावंदनम अहम करिष्ये तंतु बग्गल खंयचे एक एक्टिविटी नाल्यार म्हाका इन्न प्राप्त जमचे बेगे जावन करचे म्हळ्यार एक संकल्प ना एक संध्यावंदना मात्र बाकी खंयचे तुम्ही यज्ञ पूजा विधी सत्यनारायण पूजा जावो इतलेय जावो तंतु हे करचे हे केल्यार तुमकां हे फल मिळता नाल्यार हे फल मिळता सांगूनच संकल्प पक्षांतू म्हण सांगल्यार
श्रीविष्णु प्रेरणया श्रीविष्णु प्रीत्यर्थम संध्यावंदनम अहम करिष्ये. तशी स्वाम्याने एक निर्देश दित असे. सडनली मी काही गुडगा असेल तशी आमकां स्वामी आली तशी आमगेले गुरु परंपरेली आमकां प्रार्थना करूया. आमगेले जीवनांत निष्ठेन आमगेले ते आध्यात्मिक जीवन मुखार चलोवचें आशिल्लें सौभाग्य आमगेली कृपा आमगेले प्राप्त जावं म्हूण देवाल मागून घेवन गुरुल मागून घेवन आयचें सेशन